बॅलन्सच नाही मोबाईल मध्ये, आमलोट यायचा खेळ दिसतोय वाटतोय, भांडी घासल्याशिवाय पर्याय नाही, मागचे दिवस पुढे यायच्या आधी आपलं घर गाठावं. बरं झालं निसटलो ते तिकडं भांडी घासू नाही तर तिकडे धुन तू आपलं घर गाठलेलं बरे. चल रे गे यांना आतमध्ये भांडी घासायला लागल ना, यांच्या वसूल कर, चल गे यांना आतमध्ये. बरं यांना भांडी घासायला लागला.
मालिक शंभर टक्के भांडी जास्त पर नाही सातल्या गाठी तर लढ लय हुशार बर झाल त्याच्या मायाला सगळ्या नाही तर मला पण भांडी घासायला लागली असती सुटका करून घेतले ते म्हणतो स्वामाताला कस तर नाही लावून आपलं नवऱ्याच्या जातीला किती बोला पांचट राहणार बोलून उपयोगच काय ग ते बघ कोण आलं का समोर राम राम तुझा माईल बाय कोण दिसते लटून फिटून कुठे चालल्या त्या नाही हे तर सोमा भाऊजी दिसतात पण पी असं झुलत काऊन चालले बहुतेक सोमा भाऊजी दिसतात आमचंच गंग दिसतोय तुझ्या मायला सका सदा बाबू बायको पण अरु बापरे आमची पण वाघीण दिसतोय ह्याच्यात संतोष भाऊची बाबू त्याच्या मायला दारू पिऊन आले आपण आपलं बघायच्या आधी रस्ता बदललेला परवड माग कोण फिरलेत ते बाकी आम्हाला बघून माग फिरलं का चालत बी आपलं थांबा आता काही खरं नाही आम्हाला बघून कुठे माग वळायला लागले कुठे म्हणायचं एवढं नटून थटून कुठं चाललाय तुम्ही आमचं सोडत तुम्ही कुठून आले ते सांगा मी वय आलतो इकडे आपलं फिरत फिरत काय हॉटेलात फिरायला गेले होते का मी आता बघितलं तुम्हाला हॉटेलातून निघताना म्हटलं एक कुठून आलेत गाड्या तुम्ही त्या हॉटेलातून बाहेर निघलेत भाऊजी चक्कर मारून म्हणलं चक्कर मारून हॉटेलात आम्ही पाहिले आमच्या डोळ्यांनी आता आपण पाहिलं का नाही कोण हॉटेलात गेलं काय वहिनी साहेब तोंडाला येईन ती काय पण बोलताय काय बघितलं बस झालं असं वहिनी तुम्हाला काहीतरी आम्हाला बघून तुम्ही माग फिरले हीच होत दिसत तसं नसतं वहिनी म्हणून तर बोळ्या बाबडे आपल्या बायका फसते त्या असं वय मग काय तर दारू दारू आपण दारूच्या मैत्रीला तरी जातो का वहिनी काहीतरी उगा बोलायचं तोंडाला येईन एवढा विश्वास नाही का भाऊजी आपल्या हलतात तुम्ही भाऊजी तुम्हाला नीट उभा राहता येईन आणि कसा विश्वास ठेवायचा तुमच्या उभाच की वहिनी डगा डगा हालायला लागले तुम्ही काय हालतो ती आपल्या आता ट्रक नाही वय गेली ती थोडं वारे लागले जाणवले असं तुम्हाला वारं लागलं वय तुम्ही गेले होते कुठं ते सांगा गेलतो आपल्या इकडं इकडं कुठं गेले होते आता कसं सांगू तुम्हाला कसं म्हणजे तोंडाने सांगा तुम्हाला आता पकडलं मी तुम्ही मी बघितलं नसतं तुम्ही माग वळून गेले असते आम्हाला चुनाला खरं सांगा दारू पिलत का नाही अगं बघ तुझा नवरा दारू पिऊन आलाय खरं सांगा कुठं गेलता कसं सांगू तुम्हाला कसं सांगू म्हणजे तसं विचारलं तसं सांगा पटापट आता खरंच सांगायची वेळ आली वहिनी साहेब ऐका तुमची हिंमत आहे काय ऐकायची सांगा लवकर काय झालंय रडायला काय झालं आता कुठल्या तोंडाने सांगू वहिनी तुम्हाला मी काय करतो ती काय करतात काय नेमकं तुम्ही काय करतो म्हणजे बाय काय तुमच्या प्रेमापोटी तुम्हाला सांगतो आम्ही काय करतो आमच्या जीवाला ह्या माहित या काय केलं तुम्ही आतापर्यंत काय केलं म्हणजे तुम्ही जे हाजा माझ्या असं नटता फिरता ते आमच्या जीवावर तुमच्या जीवावर तुम्ही असं पिऊन येतात मग आम्ही तुमच्या जीवावर मजा करतो काय वहिनी कसं सांगू तुम्हाला तुमची हिंमत आहे का ऐकण्याची ऐका म्हणजे सांगा तुम्ही वहिनी हॉटेलात तुम्हाला सांगतो फडका मारतो भांडी घासतो तुमच्या प्रेमापोटी फक्त तुमच्या प्रेमापोटी वहिनी बायकोच्या प्रेमापोटी पण आम्ही कधी ह्या तोंडाने सांगितलं नाही की आम्ही असली बेकारचोट काम करतो म्हणून हॉटेलात तेव्हा तर तुम्ही एवढं नटताय हजा मजा करताय आम्हाला कुठली हजा मजा करायला आमचे दिवस एवढे काही म्हणले नाही पण आमचे हे कधी असं म्हणलेच नाही मला घरात आमचे हे पण नाही सांगितलं म्हणले मी कंपनी ड्युटीला जातोय म्हणले बरोबर तुमचे म्हणले हे पण काय म्हणले नाही कसं म्हणन
कुठल्या तोंडाने म्हणून सांगा. जर आम्ही सांगितलं असतं आम्ही हाटीला फडकं मारतो तुमच्यासाठी, तुम्ही असं लटून ठटून चमचमकी अशी मजा हजा केली असती का सांगा बरं. आम्ही फडकं मारतो सांगितल्यावर तुम्ही नसतं खुरपं घेऊन कोणातरी बांधायला गेला गेला असता आम्हाला बघवलं असतं का ती. पण प्रेमापोटी रे तुमच्या प्रेमापोटी पण आम्ही कधी या तोंडाने तुम्हाला सत आमची घटना काय परिस्थिती सांगितलीच नाही. अहो पण हे असं काही बोललेच नाहीत ना. कसं बोलन कुठल्या तोंडाने बोलन मला सांगा. आम्हाला तुमच्या प्रेमाचा आमचा आनंद आहे. त्यांनी पण आम्हाला कधी सांगितलं नाही. कसं सांगेल तुम्हाला कुठे जाऊन बघा भांडी घासतात का ना हाटीला ते. चला बरं चला बरं. मला कशाला आता नेता वहिनी तुमच्या पाया तुमची बायको इकडे तिच्या पाया पडा माझ्याकडे पाया पडा. वहिनी तिच्या काय पल्लन तुमच्या काय एकच आहे वहिनी. फक्त एवढी काळजी घ्या की तुम्ही तिथे गेलं फक्त तुमच्या फक्त डोळ्याने बघा कसं तुमचं प्रेम होतो चालू भांडी घासतात ते. पण माझं नाव सांग नका काय. तुमचं नाव नाही तुम्ही तिथपर्यंत तुमच्यासाठीच वहिनी करतो. पण तुम्हाला तरी कळावं की बाबा तुमच्या प्रेमापोट नवरं काय काय करतं आज कळलं तुम्हाला. कसं बिचारी भांडी घासते ती फडकं मारते वेटरचं काम करतात तुमच्यासाठी. आमची मयाच आली नाही. अहो भाऊजी इथं तुम्ही सोबत चाला ना आमच्या. सोबत कशाला आता मला नीट चला ये नाही मी काय तुमचं सगळी येऊ. जाऊ दे आपणच जाऊ. चला नका वहिनी आता रडू कशाला रडत. चलत राहत बायकोसाठी नवरा काय पण जीव देतात तुमच्यासाठी भांडी घासली म्हणजे लय वय आमच्यासाठी तवा. नका रडू की असं जाव बघा प्रेम होतो चालले. चला कुठं चालली तिकडे आता मी तर तिथं काय तुझं गट्टू राही काय. चल इकडे मी इकडे तुझं काय गट्टू राही तिकडे हाटेल बरं उग्या त्यांच्या नाद आणि उग्या काहीतरी. अहो तुम्ही पेलत का कोण मी यार फिर लागलो डोक्या पहिले काय मी पेतो का तुला माहित नाही. हलत ती भांडी घासून घासून फडकं मारून पाय दुखतात मग हलत असन. मला माहित नाही काय तुम्ही दारू पेता तुम्ही घरी चला तुम्हाला दाखवते. आता काय दाखवते माणूस लागा एवढं जीव तोडून सांगितलं प्रेमापोटी भांडी घासतो फडकं मारतो तरी बायकोची चाल काय जातच नाही घरी चला बघते. पेलो म्हणजे ऐकायचंय का तुला. अग मी भांडी मस्त चकाट पैकी घासली तुला सांगतो फडकं मस्त मारलं मालक लई जाम खुश झाला तुला सांगतो. पण दिली एक बार का टँगो त्याने पेलो मग काय त्यात खरं सत्याला काय मारा नाही तवा. चल आतमध्ये गेलं सदाभाऊ काय आलेलं जीवाला आपल्या. काय आता आपण केला माझ पळायचं मार्ग कडगड्या बघितलं इज्जतीचा पंचनामा मित्र कधी नव्हती घरी भांडी घासली मजदार काय बडबड लावली भांडी घास पहिलं आपण केला माझ कुठं बसले असेल काय माहित भांडे घासत ते दिसत नाहीये. एवढा चांगला नवरा आणि उगाच चाळ घेत होते ग त्याच्यावर शिवाय म्हणजे मी बघतच नव्हते ग मला काय माहित असं काम करत बरोबर भांडे घासतात ग माझ्या एवढं प्रेम होत त्यांचं बघ की कसे काम करते ते माझ्या नवऱ्याला तुम्ही काय काय बोलले ग नको नको ते बोलले सगळं झालं. कोणी पगार देतेच कुणाकडे दर महिन्याचा घरी तर एक रुपया देत नाही काय माहिती पगार करू. चल बरं मालकाला विचारा का मला तेच मला चल बरं चल बरं बरोबर कल्पी हानली आणि यांचा असं माझ मुडू तू फक्त बघत होता मी काय करत होती आमच्या गावापासून तुमच्या इथं कामाला ते भांडे असतात ते भिवडे ते दरवाजे येऊन आमच्या इथं मोतारा असते ते
त्यांनी पैसे दिले नाहीत, बिल राहिले त्यांचं म्हणून भांडी घासायला लावल्या. त्यांना त्यांचं बिल राहिलंय. तुम्ही कोण आहे त्यांचं? आम्ही बाईक आहे. देता आहे तेवढं बिल? हे काय पाठी माग बिल देता का तेवढं? आधी ह्यांच्याकडे बघते मी आणि मग भाऊजीकडे बघते. गेले ते कुठं? गेले पळून गेले. पळून गेले? पळून गेले. आता तुम्हाला बघितलं लगेच पळून गेले. इकडे गेले, इकडे गेले, इकडे गेले. चला बरं.